मराठा आरक्षणावरची सुनावणी आता 18 जुलैपासून होणार आहे। अंतिम निकालावरच या आरक्षणाचं भवितव्य अवलंबून असणार आहे। 18 जुलैपासून विशेष पूर्णपीठापुढे नव्यानं ही सुनावणी होणार आहे। मराठा आरक्षण कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता 18 जुलैपासून पुन्हा सुनावणी घेण्यात येईल। मुंबई हायकोर्टानं असं स्पष्ट केलंय। या कायद्याचा लाभ घेऊन शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेणारे, सरकारी नोकरी मिळवणारे त्यांचं भवितव्य आता अंतिम निकालावर अवलंबून असेल। महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षण कायदा 2024च्या वैधतेला आव्हान देणाऱ्या जनहित याचिकांवर सुनावणी घेणार आहे। याकरता विशेष पूर्णपीठाची देखील गेल्याच महिन्यात स्थापना करण्यात आली होती। गेल्या वर्षी मुंबई हायकोर्टाचे माजी मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या अध्यक्षतेखाली पूर्णपीठापुढे या याचिकांवर सुनावणी झाली। मात्र न्यायमूर्ती उपाध्याय यांची बदली करण्यात आल्यानं या याचिकांवरची सुनावणी थांबलेली होती। आता 18 जुलैपासून ही सुनावणी पुन्हा एकदा सुरू होते आहे।